तर एकूणच 2022 मध्ये अर्जेंटिनाला विश्व विजेता बनवणाऱ्या लिओनेल मेस्सी समोर सलग दुसरं विश्व विजेतेपद जिंकण्याची मोठी संधी होती। हा विजय मिळाला असता तर अर्जेंटिना सलग 2 वर्ल्ड कप जिंकणारा फुटबॉल इतिहासातील केवळ तिसरा देश ठरला असता। मात्र स्पेनने अंतिम सामन्यामध्ये अर्जेंटिनाला एकही गोल करू दिलेला नाहीये। अर्जेंटिनाचा सर्वात मोठा आधार असलेला लिओनेल मेस्सी संपूर्ण सामन्यामध्ये स्पेनच्या 2-3 बचावपटूंच्या कड्या पहाऱ्यात होता। आपण पाहिलं मेस्सीनं काही वेळा आपल्या ड्रिबलिंगनं बचाव फळीचा चकवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र काही उत्कृष्ट पासही त्याने दिले। मात्र अंतिम तिसऱ्या भागात स्पेनच्या शिस्तबद्ध बचावामुळे अर्जेंटिनाला स्पष्ट गोल संधी निर्माण करता आलेली नाहीये। त्यामुळे मेस्सीला रोखण्यात आलेलं आहे आणि वर्ल्ड कपवर मी साम टीव्हीच पाहते, तिथल्या बातम्या मला रिलेट करतात।